वेलकम स्टुडंट. कालपर्यंत आपण वेव्ह मोशन आणि स्टेशनरी वेव्हचं लेक्चर नंबर 2 स्टडी केलं आहे. कालच्या टॉपिकमध्ये आपण न्यूटन्स फॉर्म्युला फॉर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड स्टडी केला होता. आज आपण ते थोडीशी रिव्हिजन घेऊ आणि मग आपला 9 पॉईंट चालू करू. न्यूटन्स फॉर्म्युला फॉर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड वेव्हमध्ये त्याच्यात आपण स्पीड ऑफ लॉन्जिट्यूड वेव्ह काढला होता. त्यामध्ये आपण न्यूटनने सांगितलं अझम्पशन होतं की जी काही स्पीड असतं स्पीड डिपेंड्स ऑन द मीडियम. पण आपल्याला माहिती की ज्यावेळेस लॉन्जिट्यूडल वेव्ह असेल तर लॉन्जिट्यूडल वेव्हमध्ये कॉम्प्रेशन रिफ्रॅक्शन होत असताना कोणत्याही प्रकारचं हीट प्रोड्यूस होत नाही. ठीक आहे, म्हणून न्यूटनने काय केलं की ही जी काय प्रोसेस ही काय केली आयसोथर्मल प्रोसेस काय केली कन्सिडर केली आणि त्यानुसार त्यांनी व्हेलॉसिटी ऑफ साऊंड जे काय फॉर्म्युला तो दिला V = स्क्वेअर रूट ऑफ E अपॉन रो वेअर E इज द इलॅस्टिसिटी ऑफ मीडियम अँड रो इज द डेन्सिटी ऑफ द मीडियम. मग त्याचप्रमाणे त्यांनी लिक्विड सॉलिड आणि गॅसेससाठी जे काय फॉर्म्युले काय केले आपण डिराईव्ह केले. तर त्यानुसार आपण ज्यावेळेस व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या तर व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर आपल्याला जी काय व्हेलॉसिटी ऑफ साऊंड आहे ती मिळाली होती 279 मीटर पर सेकंड. पण एक्सपेरिमेंटल जी काय व्हॅल्यू होती ती होती 332 मीटर पर सेकंड. म्हणजे त्याचा अर्थ काय की न्यूटनने जे काय अझम्पशन मानलं होतं त्या अझम्पशनमध्ये नियरली अबाउट 16% काय आला होता एरर आला होता. मग हा एरर ड्रॉ करण्यासाठी किंवा रिमूव्ह करण्यासाठी जो काय न्यूटनचा कोवर्कर किंवा त्याचा जो काही स्टुडंट होता या स्टुडंटने काय केलं की त्याच्यावर काय केलं ऑब्झर्वेशन्स केले आणि तिने काय केलं एक नवीन फॉर्म्युला काय केला डिराईव्ह केला. तर त्यालाच आपण म्हणतो लॅपलास करेक्शन किंवा लॅपलास फॉर्म्युला फॉर द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण लॅपलास करेक्शन आणि व्हेरियस फॅक्टर अफेक्टिंग द व्हेरियस साऊंड हे आपण स्टडी करणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिले लॅपलास करेक्शन. बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण लॉन्जिट्यूडल वेव्हमध्ये सांगतो की कॉम्प्रेशन आणि रिफ्रॅक्शन हे वेव्हच्या ट्रान्सफॉर्मेशनसाठी इम्पॉर्टंट असतात. म्हणजे याचा अर्थ काय की लॅपलासने असं अझम्पशन कन्सिडर केलं की त्यामध्ये त्याने असं सांगितलं की कॉम्प्रेशन आणि रिफ्रॅक्शन होताना कोणत्याही प्रकारची हीट जनरेट होत नाही. म्हणजे त्याचा अर्थ काय किंवा कॉम्प्रेशन आणि रिफ्रॅक्शन होताना कोणत्याही प्रकारचा टाईम हा हीट प्रोड्यूस होण्यासाठी मिळत नाही. म्हणजे ही एक रॅपिड प्रोसेस आहे. ह्या रॅपिड प्रोसेसमुळे काय होतंय की त्यामुळे कोणत्याही प्रकारची हीट जनरेट होत नसेल तर ही जी प्रोसेस आहे काय तुमची ॲडिबॅटिक प्रोसेस आहे. आणि ॲडिबॅटिक प्रोसेस म्हणजे काय सांगतो आपण की अशी प्रोसेस की ज्या प्रोसेसमध्ये कोणत्याही प्रकारची हीट किंवा नाही आपण असं म्हणू की तिथं कोणत्याही प्रकारची हीट किंवा मॅटरचं काय होत नाही ट्रान्सफर होत नाही. म्हणजे थोडक्यात आपण त्याला म्हणतोय की इन अ ॲडिबॅटिक प्रोसेस देर इज नायदर ट्रान्सफर ऑफ हीट ऑर मास ऑर नायदर हीट ऑर मॅटर. ठीक आहे, तर मग हे प्रोसेस कन्सिडर केल्यामुळं मग लॅपलासच्या म्हणण्यानुसार की अकॉर्डिंग टू लॅपलास काय सांगितलं की जो काही ई म्हणजे थोडक्यात जे काही ॲडिबॅटिक जो काय मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी हा काय तुमचे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी ऑफ एअर कन्सिडर केला. मग त्यांनी E = गॅमा × P हा जो काही गॅमा आहे हा गॅमा एक फॅक्टर काय केला त्यांनी या ठिकाणी काय केला इंट्रोड्यूस केला आहे. तर आपल्याला माहिती आहे की ई म्हणजे आपण मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी सांगितलेलं आहे. P इज द प्रेशर ऑफ एअर इन मीडियम. गॅमा इज अ स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट. मग आता जनरली स्पेसिफिक हीट म्हणजे काय सांगतो आपण की द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 ग्रॅम सबस्टन्स बाय 1 डिग्री सेल्सिअस इज कॉल्ड ॲज अ स्पेसिफिक हीट. मग हा जो काय गॅमा आहे ह्या गॅमाला आपण म्हणतोय स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट. म्हणजे त्याचा अर्थ काय की हा जो काय गॅमा आहे हा स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट ॲट कॉन्स्टंट प्रेशर टू द स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम असं आपण काय करतो दोघांचा रेशो घेतोय. मग आपल्याकडे जो काय फॉर्म्युला आहे व्हेलॉसिटीसाठी V = स्क्वेअर रूट ऑफ E अपॉन रो ह्या फॉर्म्युल्यानुसार ईची व्हॅल्यू काय आपण गॅमा × P सबस्टिट्यूट केली आणि गॅमाची व्हॅल्यू आपण कन्सिडर केली 1.41. ती V व्हॅल्यू इक्वेशनमध्ये सबस्टिट्यूट केली. पीची व्हॅल्यू आपल्याला माहिती 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर दॅट इज 1 × 10⁵ डिवाइड बाय डेन्सिटी. रो इज द डेन्सिटी ऑफ एअर. रो इज द डेन्सिटी ऑफ एअर आणि त्याची व्हॅल्यू आपल्याला माहिती 1.293. ह्या सगळ्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केले आणि कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला आन्सर मिळालं 332.35 मीटर पर सेकंड. मग आता ही जी काही व्हॅल्यू ही व्हॅल्यू आपल्या एक्सपेरिमेंटल व्हॅल्यूच्या एकदम क्लोज आहे. कारण की आपण जी काही व्हॅल्यू सांगतो व्हेलॉसिटी ऑफ साऊंड याच तुमची 330 मीटर पर सेकंड इन एअर. म्हणजे याचा अर्थ काय की जे काही न्यूटनने जे काय अझम्पशन मानलं होतं त्या अझम्पशनला लॅपलासने काय केलं करेक्ट केलं आणि जी काय व्हेलॉसिटी ऑफ साऊंडची व्हॅल्यू काय केली कॅल्क्युलेट केली. मग लॅपलासचं हे जे काही करेक्शन ह्या करेक्शनवरून आपण जे काही व्हेलॉसिटी ऑफ साऊंड आहे त्या व्हेलॉसिटी ऑफ साऊंड एक तर इन्क्रीज किंवा डिक्रीज होण्यासाठी काही फॅक्टर रिस्पॉन्सिबल असतात. त्या फॅक्टरचा काय करता आपण स्टडी करणार आहे. नेक्स्ट पॉईंट आपला इफेक्ट ऑफ व्हेरियस क्वांटिटी ऑन अ स्पीड ऑफ साऊंड. त्यामध्ये सगळ्यात पहिला पॉईंट येतो म्हणजे इफेक्ट ऑफ प्रेशर.
विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे फॉर्म्युला आहे व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू पी अपॉन रो. बट आपल्याला माहिती की समजा आपल्याला डेन्सिटी जर का दिलेली असेल, डेन्सिटीचा फॉर्म्युला आपण लिहितो मास अपॉन व्हॉल्यूम. मग आता ही डेन्सिटी व्हॅल्यू जर आपण इक्वेशन सबस्टिट्यूट केली तर आपल्याला मिळेल व्ही इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू पी इंटू व्ही अपॉन एम. पण आयडियल गॅस इक्वेशननुसार आपल्याला माहिती आहे की पी व्ही इक्वल टू काय असतो, कॉन्स्टंट, की आपण त्याला म्हणतो NRT. पी व्हीची व्हॅल्यू जर का इक्वेशन सबस्टिट्यूट केली तर आपल्याला मिळेल व्ही इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू NRT अपॉन एम. एन म्हणजे आपण सांगतो नंबर ऑफ मोल, आर इज अ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट, टी इज अ टेम्परेचर डिवाइड बाय एम. एम म्हणजे काय तुमचं मास. मग आता हे इक्वेशन आपलं असं लक्षात येते की जर का आपण पॉईंट स्टडी करतो इफेक्ट ऑफ प्रेशर, पण ह्या इक्वेशनमध्ये प्रेशर टर्म आलेलीच नाही. म्हणजे याचा अर्थ काय की ह्या इक्वेशन आपण असं सांगणार आहे द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इंडिपेंडंट ऑन द प्रेशर ॲज लॉंग ॲज टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट. जोपर्यंत टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तोपर्यंत काय होणार आहे की प्रेशरचा कोणताही इफेक्ट व्हेलॉसिटी ऑफ साऊंडवर होणार नाही. ठीक आहे, हा झाला तुमचा फर्स्ट फॅक्टर. त्यानंतर सेकंड फॅक्टर आहे इफेक्ट ऑफ टेम्परेचर. ठीक आहे, बघा विद्यार्थी मित्रांनो, जर का टेम्परेचर इन्क्रीज केलं तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंडवर काय इफेक्ट होतो हा पॉईंट आपण स्टडी करतोय. आपण एक जनरल सिच्युएशन कन्सिडर करू की लेट V0 बी द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर ॲट टेम्परेचर T0. ठीक आहे, सगळे टेम्परेचर आपण केल्विनमध्ये कन्सिडर करणार आहे. त्यानंतर V बी द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर ॲट टेम्परेचर T. ठीक आहे, दोन वेगवेगळ्या प्रकारचे टेम्परेचर आपण कन्सिडर केले. रो झिरो बी द डेन्सिटी ऑफ गॅस ॲट टेम्परेचर T0 अँड रो बी द डेन्सिटी ऑफ गॅस ॲट टेम्परेचर T. मग आपण दिलेल्या इक्वेशनमध्ये म्हणजे V इज इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू NRT अपॉन एम ह्या इक्वेशनमध्ये काय व्हॅल्यू टाकली तर आपल्याला V0ची व्हॅल्यू मिळेल गॅमा इंटू R इंटू T0 अपॉन एम, बिकॉज वी टेक N इज इक्वल्स टू 1. म्हणजे नंबर ऑफ मोल किती घेतो आपण 1 कन्सिडर करतोय. सिमिलरली V इक्वल टू आपल्याला मिळेल स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू RT अपॉन एम. जर का आपण दोन्ही इक्वेशनला जर का डिवाइड केलं V अपॉन V0 तर आपल्याला इक्वेशन मिळेल R इंटू T अपॉन R इंटू T0. म्हणजे त्याचा अर्थ काय V अपॉन V0 इक्वल टू काय मिळेल स्क्वेअर रूट ऑफ T अपॉन T0. दॅट इज V डायरेक्टली प्रपोर्शनल टू T. म्हणजे इक्वेशन काय लक्षात येतं आपल्याला, जर का आपण व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इज इन्क्रीजेस ॲज टेम्परेचर इज इन्क्रीजेस. म्हणजे याचा अर्थ काय की टेम्परेचर काय इन्क्रीज झालं तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड पण काय होईल, इन्क्रीज होईल. मग आता आपल्याला प्रश्न पडतो की किती इन्क्रीज होईल. समजा आपण जर का 1 डिग्री सेल्सिअसने जर का आपण टेम्परेचर इन्क्रीज केलं तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड किती इन्क्रीज होणार आहे हा एक प्रश्न आपल्या पुढे पडतो. ठीक आहे, तर तो सॉल्व्ह करण्यासाठी आपण पुढचा एक पॉईंट स्टडी करतो. बघा, इफ वी इन्क्रीज द टेम्परेचर बाय 1 डिग्री सेल्सिअस द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड बिकम. ठीक आहे, तर बघा आपल्याकडे फॉर्म्युला आहे V अपॉन V0 इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ T अपॉन T0. म्हणजे त्याचा अर्थ का V अपॉन V0 इक्वल टू जे काय टेम्परेचर आपण केल्विनमध्ये कन्वर्ट करून घेऊ, दॅट इज 273 प्लस T डिवाइड बाय 273. दॅट इज V अपॉन V0 इक्वल टू, याच्यातून समजा आपण 273 कॉमन काढला तर 1 प्लस T अपॉन 273 रेस टू 1/2. म्हणजे त्याचा अर्थ काय V अपॉन V0 इक्वल टू 1 प्लस T अपॉन 273. याच्यात हा जो का T अपॉन 273 याला आपण एक कॉन्स्टंट कन्सिडर करू, दॅट इज अल्फा. 1 अपॉन 273 इज इक्वल्स टू अल्फा. देअरफॉर इक्वेशन बिकम V अपॉन V0 इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 1 प्लस अल्फा T. म्हणजेच इक्वेशन आपण हा V0 इकडे जाऊन मल्टिप्लाय केला तर इक्वेशन म्हणून आपल्याला V इक्वल टू V0 इंटू 1 प्लस अल्फा T रेस टू 1/2. मग आता जर का आपण बायनॉमियल एक्सपान्शननुसार जर का प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर आपल्याला बायनॉमियल एक्सपान्शन माहिती की 1 प्लस NX रेस टू 1/2 इज इक्वल्स टू 1 प्लस 1/2 फॅक्टोरियल. ठीक आहे, इंटू एक्स स्क्वेअर. जनरल आपण एक इक्वेशन कन्सिडर करतोय. तर मग याच्यावरून आपलं असं लक्षात येतं की ज्या काय हायर ऑर्डर टर्म याच्या पुढच्या काय करणार आपण त्या नेग्लेक्ट करणार. मग आता हायर ऑर्डर टर्म जर का आपण नेग्लेक्ट केलं तर आपल्याला इक्वेशन काय मिळते बघा, V इक्वल टू V0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस 1/2 इंटू अल्फा T. दॅट इज V इक्वल टू V0 इंटू 1 प्लस अल्फाची काय व्हॅल्यू होते, अल्फाची व्हॅल्यू काय करू आपण सबस्टिट्यूट करू, दॅट इज T अपॉन 2 इंटू 273. मग इक्वेशन मिळेल V इक्वल टू V0 प्लस V0 इंटू T अपॉन 546 किंवा V इक्वल टू V0 इंटू ब्रॅकेट 1 प्लस T अपॉन 546. ठीक आहे, ह्या इक्वेशनने पण आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. पण जर का आपल्याला एअरमध्ये जर का दिलेलं असेल तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड आपण एअरमध्ये कॅल्क्युलेट करणार असेल तर आपल्याला फॉर्म्युला V इक्वल टू V0 प्लस जो काही V0ची व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करतो 332 मीटर पर सेकंड डिवाइड बाय 546 इंटू T. दॅट इज V इक्वल टू V0 प्लस 0.61 इंटू T. म्हणजे याचा अर्थ काय, जर का आपल्याला व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर माहिती असेल आणि जर का आपल्याला टेम्परेचर माहिती असेल तर 0.61 एवढ्या व्हॅल्यूने तुमची व्हेलॉसिटी ऑफ साऊंड काय होईल,
चेंज होईल. तर याचा अर्थ काय सांगतो आपण, जर का टेम्परेचर इन्क्रीज झालं तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंड पण काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला किंवा नेक्स्ट फॅक्टर आहे इफेक्ट ऑफ ह्युमिडिटी. आता जनरली बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण पावसाळ्यात समजा आपल्या घराजवळ एखादी ट्रेन जात असेल किंवा आपण ज्या अशा एरियात राहत असेल की तिथून ट्रेनचा आवाज आपल्याला ऐकू येतो बघा, तर आपल्याला लक्षात येतं की पावसाळ्यात जो का ट्रेनचा आवाज आहे आपल्याला जनरली जास्त ऐकू येतो. तर याच्यामागचं रिझन असतं ते म्हणजे इफेक्ट ऑफ ह्युमिडिटीचं. आपण सिच्युएशन कसं आहे बघा, लेट VM बी द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन मॉइस्ट एअर. आता मॉइस्ट एअर म्हणजे आपण काय सांगतो की त्याच्यात समजा काहीतरी ह्युमिडिटी असेल, VD इज द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इन ड्राय एअर. मग आपल्याकडे फॉर्म्युला आहे व्हेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर इज इक्वल्स टू गॅमा पी अपॉन रो एम. रो एम म्हणजे आपण सांगतोय डेन्सिटी ऑफ मॉइस्ट एअर आणि VD इज इक्वल्स दॅट इज व्हेलॉसिटी ऑफ ड्राय एअर इज इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा इंटू पी अपॉन रो इंटू डी दॅट इज डेन्सिटी ऑफ ड्राय एअर. जर का आपण रेशो घेतला दोघांचा VM अपॉन VD इज इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ गॅमा पी अपॉन रो एम इंटू रो डी अपॉन गॅमा पी. ठीक आहे, तर हे इक्वेशन आपल्याला लक्षात येतं की गॅमा पी ही काय व्हॅल्यू कॅन्सल होतील, म्हणजेच VM अपॉन VD इज इक्वल्स टू काय मिळेल आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ रो डी अपॉन रो एम. बट बघा आता जी काही डेन्सिटी असते ड्रायची कशी असते, जास्त असते मॉइस्ट एअरपेक्षा. म्हणजे त्याचा अर्थ काय, व्हेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर अपॉन व्हेलॉसिटी ऑफ ड्राय एअर इज ग्रेटर दॅन 1 असेल. म्हणजे त्याचा अर्थ काय झाला, व्हेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर इज ग्रेटर दॅन व्हेलॉसिटी ऑफ ड्राय एअर. जर का व्हेलॉसिटी ऑफ मॉइस्ट एअर ही जर का ड्राय एअरपेक्षा जास्त असेल तर याचाच अर्थ काय सांगतो आपण, जी काय व्हेलॉसिटी ऑफ साऊंड ही काय होणार तुमची इन्क्रीजेस विथ द ह्युमिडिटी. म्हणजे जेवढी तुमची ह्युमिडिटी इन्क्रीज होईल तेवढी तुमचं व्हेलॉसिटी ऑफ साऊंड पण काय होईल, इन्क्रीज होईल. त्यानंतर नेक्स्ट फॅक्टर आहे इफेक्ट ऑफ फ्रिक्वेन्सी. बघा जर का आपण फ्रिक्वेन्सी जर का चेंज केली तर व्हेलॉसिटी ऑफ साऊंडवर त्याचा काही इफेक्ट होत नाही. दॅट इज देर इज नो इफेक्ट ऑन द व्हेलॉसिटी ऑफ साऊंड इफ इट इन्क्रीज ऑर डिक्रीज द फ्रिक्वेन्सी. त्यानंतर इफेक्ट ऑफ मोशन इन अ एअर. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण मोशन ऑफ एअर म्हणजे समजा आपला एअरचा स्पीड जर का इन्क्रीज किंवा डिक्रीज झाला तर त्यामुळे साऊंडवर काय इफेक्ट होतो. जर का आपण एअरच्या डायरेक्शनमध्ये जर का आपण साऊंड विसल केला तर त्याची व्हेलॉसिटी असेल V+W, म्हणजे काय होणार, व्हेलॉसिटी इन्क्रीज होणार आहे. आणि जर का अपोजिट डायरेक्शनमध्ये असेल तर व्हेलॉसिटी काय होईल, डिक्रीज होईल, दॅट इज V-W. तर हे काही फॅक्टर्स आहे की या फॅक्टर काय होतात, तुमची व्हेलॉसिटी ऑफ साऊंड काय असते, डिपेंड असते. त्यानंतर आपण याच्याशी रिलेटेड असलेले काही प्रॉब्लेम्स आहे ते प्रॉब्लेम स्टडी करूया. बघ क्वेश्चन विचारलं तुम्हाला, ॲट व्हॉट टेम्परेचर will the speed of sound in air be 1.75 times as 1.75 times its speed at NTP. ओके, तर आपल्याला व्हॅल्यू दिलेली आहे, व्हेलॉसिटी ऑफ एअर इज 1.75 टाइम्स ऑफ व्हेलॉसिटी ॲट STP स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशरसाठी. त्यानंतर टेम्परेचर तुम्हाला गिवन आहे 273, दॅट इज केल्विनमध्ये आपण कन्सिडर करतोय म्हणून ते 273 केल्विन आपण कन्सिडर करणार. आपल्याकडे फॉर्म्युला आहे व्हेलॉसिटी डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर रूट ऑफ T. मग आपण व्हेलॉसिटी ॲट स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशर डिवाइड बाय व्हेलॉसिटी ऑफ एअर जर का व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तर आपल्याकडे फॉर्म्युला मिळेल T ॲट STP डिवाइड बाय T ऑफ एअर दॅट इज टेम्परेचर स्क्वेअर रूटमध्ये. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू आपण. व्हेलॉसिटी ऑफ एअर आपल्याला माहिती किती टाइम्स सांगितली, 1.75 टाइम्स ऑफ एअर. या व्हॅल्यू क्वेश्चनमध्ये सबस्टिट्यूट करू आपण. त्यावेळेस आपल्याला काय मिळेल बघा, व्हेलॉसिटी ॲट स्टँडर्ड टेम्परेचर प्रेशर डिवाइड 1.75 इक्वल टू 273 अपॉन टेम्परेचर ऑफ एअर. आपल्याला कॅल्क्युलेट करायचं टेम्परेचर ऑफ एअर, पण हा जो का 1.75 येतो आपण 7/4 या फॉर्ममध्ये काय केला, लिहून घेतला. ठीक आहे, याची पण व्हॅल्यू तुम्हाला एवढीच मिळणार आहे. मग आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यामुळं आपण कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला व्हॅल्यू मिळेल 836 केल्विन. ठीक आहे, तीच कन्वर्जन काय केलं आपण केल्विन डिग्री सेल्सियसमध्ये केलं तर डिग्री सेल्सियसमध्ये आन्सर मिळेल आपल्याला 563 डिग्री सेल्सिअस. फॉर्म्युला आणि प्रॉब्लेम व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, त्यानंतर सेकंड नंबरचा प्रॉब्लेम, the wavelength of a note is set 27 meter in air when the temperature is 27 degrees Celsius. What is the wavelength when the temperature is increased by 37 degrees Celsius? क्वेश्चन विचारतं मला, एक नोट आहे की त्या नोटचं जी काही वेवलेंथ आहे ती दिली 27 मीटर एअरमध्ये आणि ते टेम्परेचर आहे 27 डिग्री सेल्सिअस. तर क्वेश्चन विचारलं व्हॉट इज द वेवलेंथ वेन टेम्परेचर इज इन्क्रीज बाय 37 डिग्री सेल्सिअस. तर टेम्परेचरवर काय इफेक्ट होईल. गिवन दिलं तुम्हाला लॅम्बडा इक्वल टू 27 मीटर, टेम्परेचर गिवन आहे 27 डिग्री सेल्सिअस. कन्वर्जन करून घेतलं आपण केल्विनमध्ये
27 + 2 73 दॅट इज 300 केल्विन. T2 तुमचा 37 डिग्री सेल्सियस दॅट इज 37 + 2 73 = 310 केल्विन. फॉर्म्युला आपल्याकडे V1/V2 इज इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ T1/T2. But we know that V equal to n lambda, that is V1 equal to n lambda 1 and V2 equal to n lambda 2. Putting the values, we get n lambda 1 upon n lambda 2 equal to V1/V2 equal to square root of T1/T2. n and get cancelled, that is lambda 2 is equals to lambda 1 into square root of T2/T1. T2 आणि T1 ची व्हॅल्यू आणि लॅम्बडाची व्हॅल्यू जर आपण सबस्टिट्यूट केली तर आपल्याला आन्सर मिळेल 27.45 मीटर. तर अशा प्रकारे जे काही व्हेलॉसिटी ऑफ साऊंड आणि त्याचे फॅक्टर्स आणि त्याचे काही प्रॉब्लेम्स आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी केलेले. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण जनरल इक्वेशन ऑफ साऊंड किंवा जनरल इक्वेशन ऑफ वेव्ह याचा आपण स्टडी करणार आहे. थँक्यू.